न्यूट्रल चालू कर घे त्याला काय होतं हँडब्रेक राहायला न्यूट्रल चालू व्हायला पाहिजे इकडचं वेळ न्यूट्रल करतो त्या साईडचा दोन्ही न्यूट्रल करावं लागतील ना रे मागचा म्हणते तिथे बंद करायचं स्विच हे ब्रेक शिव चालू विचार काय म्हणतो काय म्हणतो आता मामाला सांगतो हो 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 रेस नको देऊ शिकून घे ते उद्या नागरेट बिंगरेटीला